महत्त्वाची घोषणा तिथे करायची आहे तुमच्या सगळ्यांसाठी की आम्ही एक नवीन व्यासपीठ उभं केलं आहे, अर्थसंकेत ओपन नेटवर्किंग अँड बिझनेस ग्रोथ चॅलेंज. सो तर मी एक खूप मोठी घोषणा सगळ्यांसाठी करतो आहे, अर्थसंकेत ओपन नेटवर्किंग अँड बिझनेस ग्रोथ चॅलेंज. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा एक 5 मिनिटाचा व्हिडिओ व्यवसायाचा बनवून द्यायचा आहे अर्थसंकेतला, जो अर्थसंकेतच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही अपलोड करणार आहोत. जो अर्थसंकेत स्वतः सगळीकडे प्रमोट करेल, तुम्ही सगळीकडे प्रमोट करायचं आहे. आणि त्यानंतर त्या बदल्यात आम्ही तुम्हाला काही गिफ्ट देणार आहोत, काही बक्षिसं देणार आहोत आणि इतर बऱ्याच गोष्टी घडणार आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला बिझनेस वाढवायला मदत होईल. युअर बिझनेस विल ग्रो असं आम्ही त्याला हॅशटॅगसुद्धा क्रिएट केलेलं आहे. तर तुम्हाला विनंती आहे की जे कोणी उद्योजक असतील त्यांनी नक्कीच अर्थसंकेतचा संपर्क करा. ह्याच्यात ज्या काही नियम अटी असतील त्या मी तुम्हाला त्या माध्यमातून सांगेन की तुम्हाला फक्त तुमचा एक स्वतःच्या व्यवसायाचा 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि जो लाखो लोकांपर्यंत पोहोचवायला अर्थसंकेत तुम्हाला मदत करणार आहे. आणि त्या बदल्यात तुम्हाला बक्षिसंसुद्धा मिळणार आहेत, रिवॉर्डसुद्धा मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त तुमचा बिझनेस प्रमोट होणार आहे, तुम्हाला लीड जनरेट होणार आहे.